नमस्कार मंडळी, वेलकम बॅक टू माय चॅनल. मी प्रज्ञा आणि मी दर आठवड्याच्या शुक्रवारी फॅशन, मेकअप, स्किन केअर, ट्रॅव्हल आणि लाईफस्टाईल यावर व्हिडिओज घेऊन येत असते. आजचा जो मेकअप लुक आहे तो सिंपल महाराष्ट्रीयन लुक आहे, जो कोणीही अगदी इझिली करू शकता. तर जास्त वेळ न घालवता आता आपण सुरुवात करूया. तुम्हाला हा लुक आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढे येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन लगेच मिळतील.